तुमका एक गोष्ट विचारू का? विचार बाय. तुम्ही मेल्यावर स्वर्गात गेल्यावर तुमका कोण भेटताला? माका तर बाबा अप्सरा भेटतली. आणि मी मेल्यावर माका कोण भेटताला? तुका माकड भेटतलो. मग हैसर पण माका माकड आणि वरती गेल्यावर पण माका माकड. तुम्ही सगळ्या तुमच्या मित्रांका जाऊन सांगत असताना की माझी बायको चुका करता पण मान्य करणार नाही. खयची चुका तुमका माहितीये काय? तुमच्याशी लग्न केलंय तीच माझी मोठी चुका. माका एक गोष्ट सांगायची आहे तुमका. सांग काय तर लवकर, काम असत माका. प्रेमाने बोलतानाच ना तर सांगतलंय. सांग बाय सांग, प्रेमाने बोलते हा. सांग सांग. आय लव्ह यू. आय लव्ह यू टू. आय लव्ह यू वन कोण ते सांगा माका. पत्तीचं वापर करतो बहिणी जाऊ. जा काम कर. काय डॉक्टर पडलेला असं काय नाही. काय गो भाजी मस्त केली हा. कोणाची भाजी आहे? तुझी तर भाजी वाटणार नाही. हो काल तुम्ही रंगलाव गेलास ना त्याच शेजारीनी भाजी दिली आहे. तुमका आजकाल तिचीच भाजी लई बरी लागता. आजकाल काय तुमची लक्षणं बरी दिसत नाही माका. तुमच्याकडे आता बघूचाच लागत.